everybody. Today we are going to learn evaluation plan or activity sheet format for written examination of English. Written examination for 80 marks and oral exam 20 marks. Total 100 marks. So activity sheet format for written examination 3 hours. Section first is prose. Here we see section first is prose. Reading for comprehension, language study, summary, mind mapping. Reading for comprehension, language study, summary, mind mapping activity. तर पहिल्यांदा असतो तो पॅसेज असतो आपल्याला सीन पॅसेज, नंतर अनसीन पॅसेज असतो त्याचं कॉम्प्रेहेन्शन सोडवायचं असतं, नंतर त्यावरतीच लँग्वेज स्टडी ग्रामरचा थोडासा भाग असतो, समरी सारांश लेखन असतं आणि माइंड मॅपिंग ॲक्टिव्हिटी आहे रायटिंग स्किलमधली, ती आपण गेल्या वर्षी पाहिलेली आहे आणि ह्या वर्षीसुद्धा पाहणार आहोत. क्वेश्चन फर्स्ट ए for 12 marks. A for 12 marks. There are 6 activities based on textual scene extract of 275 to 300 words from section first of the textbook. So 6 activities based on a textual extract of 275-300 words from section first of the textbook. तर पहिली ॲक्टिव्हिटी असते ती 6 ॲक्टिव्हिटीवरती अवलंबून असते. क्वेश्चन नंबर फर्स्ट त्यामधला या आकडा बघा. फॉर 12 marks. Read the passage and complete the activities. The following activities. सीन पॅसेज तो लिहायचा असतो किती 275 ते 300 वर्ड्समध्ये लिहायचा आहे. त्याच्यामध्ये 6 ॲक्टिव्हिटीज कुठल्या आहेत तर A1 बघा, ग्लोबल अंडरस्टँडिंग ॲक्टिव्हिटी. ग्लोबल अंडरस्टँडिंग ॲक्टिव्हिटी म्हणजे आपल्याला पहिल्या क्षणी त्याची ॲन्सर येऊ शकतात आणि ग्लोबल अंडरस्टँडिंग ॲक्टिव्हिटी जी आहे ती त्याच्यामध्ये लगेच आपल्या लक्षात येते की हाऊ टू राईट ॲज अ ग्लोबल अंडरस्टँडिंग ॲक्टिव्हिटी. अंडरस्टँडिंग समजणे. A2 कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल ॲक्टिव्हिटी. कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल ॲक्टिव्हिटी. Second question is not simple but complex factual activities. So in this example there is complex factual activities. Here we see do as directed also. A4 personal response and A3 inference, interpretation and analysis. A3 inference, interpretation and analysis. A4 personal response. A5 grammar. A6 vocabulary. So in grammar or vocabulary, do as directed, transformation or sentences. So for example, as a change the voice, no sooner than a and the article. Then we see sentence structure, tense, change the voice, direct indirect speech. B, question first B for 4 marks. क्वेश्चन फर्स्ट मधला बी आकडा जो आहे तो 4 मार्कासाठी असतो. त्याच्यामध्ये लँग्वेज स्टडी असते बघा आणि लँग्वेज स्टडीचाच भाग नॉन टेक्स्च्युअल ग्रामर आपण म्हणू शकतो. त्याला काय असतं नॉन टेक्स्च्युअल ग्रामर. तर त्याच्यामध्ये नॉन टेक्स्च्युअल ग्रामरमध्ये B1 मध्ये काय आहे डू ॲज डायरेक्टेड.
transformation of sentence. For example, any 3 grammar items. Do as directed. 3 कुठलेही ग्रामर वेगवेगळे दिले जातात. त्याच्यामध्ये मग इथे एन द आर्टिकल असेल, नो सूनर दॅन, चेंज व्हॉइस किंवा टेन्स कुठलाही त्याच्यामध्ये पॉईंट येऊ शकतो. ॲक्टिव्हिटी बेस्ड ऑन नॉन टेक्स्च्युअल ग्रामर. फॉर एक्झाम्पल ॲज अ डू ॲज डायरेक्टेड ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्स फॉर 3 मार्क्स. आणि B2 मधला स्पॉट द एरर इन सेंटेन्स. स्पॉट द एरर इन अ सेंटेन्स. 1 or 2 सेंटेन्स कॅन बी गिवन. त्याच्यामध्ये आता एक किंवा एकापेक्षा जास्त 2 असे सेंटेन्स दिले जातात आणि त्याच्यामध्ये जे एरर आहे ते स्पॉट करायचं आहे, ते लक्षात आणायचं आहे आणि त्याचं करेक्ट ॲन्सर जे आहे, करेक्ट सेंटेन्स जे आहे ते तिथं लिहायचं आहे फॉर 1 मार्क्स. तर असे किती झाले बघा आपले. पहिला पॅसेज जो होता तो म्हणजे पूर्ण ॲक्टिव्हिटी जी आहे, पहिला क्वेश्चन जो आहे तो पूर्ण आपला 12 मार्कासाठी आहे. नंतर 12 मार्काची कसं केलेलं आहे तर त्याच्यामध्ये ए ॲक्टिव्हिटी पूर्ण 12 मार्कासाठी आहे आणि राहिलेले 4 मार्क जे आहेत ते बी ॲक्टिव्हिटी 4 मार्क्स. फॉर एक्झाम्पल ग्रामर, डू ॲज डायरेक्टेड, एनी 3 ग्रामर आयटम्स, स्पॉट द एरर इन अ सेंटेन्स और 1 or 2 सेंटेन्स कॅन बी गिवन. हे पहिल्यांदा लक्षात ठेवा. कारण बऱ्याचदा स्टुडंट्स काय करतात, पहिला क्वेश्चन लिहितात आणि बी आकडा त्याच्यामधला आहे ग्रामरचा, नॉन टेक्स्च्युअल ग्रामर असेल किंवा लँग्वेज स्टडीजचा असेल भाग, तर त्याचे आन्सर लिहितले आहेत. क्वेश्चन नंबर सेकंड ए. ॲक्टिव्हिटीज बेस्ड ऑन नॉन टेक्स्च्युअल activities. These are activities based on non-textual grammar or non-textual unseen. Extract of 275 300 words. 275 300 words for 12 marks. तर प्रश्न दुसऱ्यातला ए आकडा जो आहे तो अनसीन पॅसेजवरती असतो आणि रीड द पॅसेज, कम्प्लीट द फॉलोइंग ॲक्टिव्हिटीज. खाली दिलेला पॅसेज जो आहे तो पहिल्यांदा केअरफुली वाचायचा आणि कम्प्लीट द फॉलोइंग ॲक्टिव्हिटीज आणि त्याप्रमाणे ज्या ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत त्या कम्प्लीट करायच्या आहेत ते फॉर मार्क्स 12. तर 6 ॲक्टिव्हिटीज कुठल्या आहेत तर त्याच आहेत. A1 ग्लोबल अंडरस्टँडिंग ॲक्टिव्हिटी. A1 ग्लोबल अंडरस्टँडिंग ॲक्टिव्हिटी. A2 कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल ॲक्टिव्हिटी. A3 इन्फरन्स इंटरप्रिटेशन ॲनालायसिस. इन्फरन्स इंटरप्रिटेशन ॲनालायसिस. A4 पर्सनल रिस्पॉन्स. A5 ग्रामर आणि A6 वोकॅब्युलरी. ज्याप्रमाणे वरती आपण पाहिलेलं आहे सीन पॅसेजवरती जसे क्वेश्चन असतात तसंच क्वेश्चन अनसीन पॅसेजवरती असतात. आता सीन पॅसेज हा आपण अभ्यासलेला असतो आपल्या क्लासरूममध्ये, पण अनसीन पॅसेज हा आपण कुठेही अभ्यासलेला नसतो किंवा एखादा चुकून तो अभ्यासला जाऊ शकतो. पण अनसीन पॅसेज हा नेहमी बाहेरचा असतो. पण बऱ्याचदा क्वेश्चनचे आन्सर जे आहे, जर तुम्ही ग्लोबल अंडरस्टँडिंग ॲक्टिव्हिटी म्हणजे सगळ्यात महत्त्व काय आहे, वेन यू read the passage, you read carefully and complete the following activities. A1 global understanding activity. A2 complex factual activity. A3 inference interpretation analysis. A4 personal response. A5 grammar. A6 vocabulary. Question number 2 B for 3 marks. तर क्वेश्चन नंबर सेकंडमधलाच बी जो आकडा असतो तो 3 मार्क्ससाठी असतो आणि त्याच्यामध्ये काय असतं तर समरी ऑफ द एक्स्ट्रॅक्ट गिवन. क्वेश्चन नंबर सेकंड ए. कधी कधी समरी जी असते वरती दिलेल्या अनसीन पॅसेजवरतीच लिहायची असते. आता समरी म्हणजे काय तर समरी म्हणजे सारांश, म्हणजे त्याचा आहे तसा पॅसेज लिहायचा आहे का नाही, सारांश लिहायचा आहे. सारांश याचा अर्थ काय की नॉट ओमिटेड important parts.
जे जे इम्पॉर्टंट पार्ट्स आहेत ते ओमिट करायचे नाहीत, फक्त रिपिटेशन टाळायचं आहे त्याच्यामध्ये, आणि सारांश स्वरूपात 1/3 भागामध्ये ती समरी जी आहे तो सारांश आहे तो लिहायचा आहे. सो समरी ऑफ द एक्स्ट्रॅक्ट गिवन इन अ क्वेश्चन नंबर 2 ए. आता बऱ्याचदा अनसीन पॅसेजवरती समरी लिहायला सांगितली जाते, पण केव्हा केव्हा त्याचे पॉईंट्स दिलेले असतात आणि त्या पॉईंटनुसार समरी लिहायला सांगितली जाते. राईट द समरी ऑफ द अबाव एक्स्ट्रॅक्ट with a suitable title with the help of given points and hints. तर वरती दिलेली जी समरी आहे, म्हणजे समरी लिहिताना त्याच्या अगोदर काय लिहायचं आहे, त्या समरीला ॲप्ट असं टायटल लिहायचं आहे, सुटेबल असं टायटल लिहायचं आहे, शीर्षक लिहायचं आहे योग्य असं. समजा की तो पॅसेज सारांश वेगळं काहीतरी सांगत आहे आणि तुम्ही त्याचं शीर्षक जे आहे, टायटल जे आहे ते वेगळं लिहिलेलं आहे. सो देअर कॅन बी नो मार्क. 1 मार्क फॉर टायटल, 1 मार्क किंवा अर्धा मार्क म्हणू शकतो आपण त्याला, टायटलला असतो आणि नंतर तुमच्या स्ट्रक्चरवरती अवलंबून असतो. तर समरीमध्ये टायटल हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, त्यामुळे टायटलवरती सुद्धा फोकस करा. आणि समरी जी असते ती 3 मार्कासाठी असते. क्वेश्चन नंबर 2 सी फॉर 3 मार्क्स. क्वेश्चन नंबर 2 सी फॉर 3 मार्क्स माइंड मॅपिंग ॲक्टिव्हिटी. माइंड मॅपिंग ॲक्टिव्हिटी. आता ह्याचे टोटल किती झाले? 18 मार्क्स. बघा, माइंड मॅपिंग ॲक्टिव्हिटीमध्ये काय आहे? डेव्हलप अ माइंड मॅपिंग फ्रेम, डिझाईन युझिंग युअर आयडियाज, थॉट्स, concepts to illustrate and develop on the given topic. Develop a mind mapping frame, design using your ideas, thought and concept to illustrate, develop on the given topic. ट्री डायग्राम. आता माइंड मॅपिंग ॲक्टिव्हिटी सर्वांना माहीत आहेत. मॅप, थोडक्यात मॅप याच्यावरूनच आपल्याला सर्व कन्सेप्ट जे आहे ते क्लिअर होते. क्वेश्चन नंबर 2 जो आहे तो बघा, त्याच्यामध्ये ए जो आहे तो ॲक्टिव्हिटी बेस्ड ऑन नॉन टेक्स्च्युअल अनसीन एक्स्ट्रॅक्ट ऑफ 275 to 300 वर्ड्स फॉर 12 मार्क्स. समरी ऑफ अँड बी समरी ऑफ द एक्स्ट्रॅक्ट गिवन इन क्वेश्चन नंबर 2 ए फॉर 3 मार्क्स. अँड सी माइंड मॅपिंग ॲक्टिव्हिटी. टोटल 18 मार्क्स. टोटल 18 मार्क्स. 12 मार्क्स, 3 मार्क्स, 3 मार्क्स, 18 मार्क्स. तर हा दुसरा प्रश्न जो असतो तो पूर्ण आपल्याला 18 मार्कासाठी असतो. पहिला प्रश्न जो असतो तो एकूण 16 मार्कासाठी असतो. पहिल्या प्रश्नामध्ये ए आकडा असतो तो 12 मार्कासाठी असतो आणि बी आकडा असतो तो 4 मार्कासाठी असतो. हे झालं फर्स्ट सेक्शन. आपण सेक्शन फर्स्ट पाहिलं. कुठलं आहे सेक्शन फर्स्ट? प्रोज. आता सेक्शन सेकंड जे आहे ती पोएट्री आहे. सेक्शन सेकंड जे आहे ती पोएट्री आहे. आता पोएट्री कॉम्प्रेहेन्शन आपण म्हणू शकतो अँड ॲप्रिसिएशन. त्याच्यामध्ये कॉम्प्रेहेन्शन सुद्धा येऊ शकतं, स्टांजा सुद्धा येऊ शकतो किंवा ॲप्रिसिएशन सुद्धा लिहायला सांगितलं जातं. आता ॲप्रिसिएशन सर्वांना माहीत आहे, मी क्लासरूममध्ये बऱ्याचपैकी घेतलेलं आहे, तरीसुद्धा इथं तुम्हाला थोडक्यात सांगते की ॲप्रिसिएशनमध्ये कशा प्रकारे लिहिले जातात. तर सगळ्यात अगोदर पोएममध्ये आपण पाहणार आहोत कॉम्प्रेहेन्शन, पोएट्री फॉर कॉम्प्रेहेन्शन. बघा, क्वेश्चन नंबर 3 जो आहे त्यातला ए आकडा जो आहे तो ॲक्टिव्हिटीज बेस्ड ऑन टेक्स्च्युअल सीन एक्स्ट्रॅक्ट ऑफ अबाउट 10 to 15 lines from section 2 of the textbook. Activities based on a textual scene extract of about 10 to 15 lines from section 2 of the textbook. Then we see activity A. Read the extract and complete the following activities. 10 marks. Scene poem about 10 to 50 lines. आता याच्यामध्ये सुद्धा 5 ॲक्टिव्हिटीज असतात 10 मार्कासाठी. बघा, A1 जे आहे ती ग्लोबल अंडरस्टँडिंग ॲक्टिव्हिटी. ग्लोबल अंडरस्टँडिंग ॲक्टिव्हिटी. A2 इन्फरन्स इंटरप्रिटेशन ॲनालायसिस.
inference, interpretation, analysis. A3 personal response. A4 poetic devices. A5 creativity. Global understanding activity: inference, interpretation, analysis, personal response, poetic devices, creativity. Compose 2 or 4 lines. So these activities based on comprehension, or we call as textual extract of about 10 or 15 lines from the section second of the textbook for 10 marks. Next, question number 3b, appreciation of a textual scene, extract of 10 or 15 lines from a poem not asked in question number 3a. फॉर एक्झाम्पल 4 मार्क्स. आता ॲक्टिव्हिटीज एमध्ये जे विचारलेलं आहे ते बीमध्ये विचारलं जातं का? नाही. फॉर एक्झाम्पल सीन एक्स्ट्रॅक्ट. सो रीड द एक्स्ट्रॅक्ट, कम्प्लीट द फॉलोइंग ॲक्टिव्हिटीज. सीन एक्स्ट्रॅक्ट अबाउट 10 to 15 लाईन्स. 3 पॉईंट्स त्याच्यामध्ये महत्त्वाचे आहेत ज्यावेळेस आपण लिहितो बघा. थीम अँड लँग्वेज. थीम अँड लँग्वेज. थीम याचा अर्थ आशय आणि लँग्वेज भाषा. आता भाषेचं सौंदर्य, एखाद्या व्यक्तीचं सौंदर्य त्याच्या दागिन्यांचा अलंकारावरून कळतं. दागिने म्हणजे आपण स्वतःला ज्याप्रमाणे एक प्रकारे सजवण्याचं काम करतो, वी कॉल्ड ॲज त्याचप्रमाणे बघा, वी कॉल्ड ॲज फॉर एक्झाम्पल ॲज अ फिगर ऑफ स्पीच. सो रायटर और पोएट यूज हिज लँग्वेज फॉर फिगर ऑफ स्पीच. थीम अँड लँग्वेज. लँग्वेज मे बी सिम्बल. एक्सप्लेनेशन अँड प्रेझेंटेशन. त्याचं स्पष्टीकरण कसं केलेलं आहे. प्रेझेंटेशन त्याचं सादरीकरण कसं केलेलं आहे. पर्सनल ओपिनियन अँड इव्हॅल्युएशन. पर्सनल ओपिनियन अँड इव्हॅल्युएशन. त्याचं पर्सनल ओपिनियन मत जे आहे ते कसं आहे आणि त्याचं इव्हॅल्युएशन कसं केलेलं आहे. इव्हॅल्युएट मूल्यमापन कसं केलेलं आहे. बघा 3 पॉईंट कुठले कुठले आहेत त्याच्यामध्ये. थीम अँड लँग्वेज, एक्सप्लेनेशन अँड प्रेझेंटेशन, पर्सनल ओपिनियन अँड इव्हॅल्युएशन. त्याच्यामध्ये टायटल पण येतं किंवा कुठलं फिगर ऑफ स्पीच वापरलेलं आहे ते पण त्याच्यामध्ये येऊ शकतं. आता सेक्शन सेकंड पाहिलं आपण. सेक्शन फर्स्ट प्रोज पाहिलं. सेक्शन सेकंड आपण पोएम पाहिली, पोएट्री पाहिली. आणि आता आपण सेक्शन थर्ड पाहणार आहोत, रायटिंग स्किल. सेक्शन थर्ड रायटिंग स्किल फॉर 16 मार्क्स. Section 3 writing skill for 16 marks. So question number 4. Complete the activity as per the instructions given. Complete the activity as per the instructions given. त्याच्यामधला ए आकडा जो आहे बघा, complete the activity action for as per the instructions given. A first, ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज. ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज. ए फर्स्टमध्ये काय काय येतं बघा. ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज, त्यालावर आहे ग्रुप डिस्कशन आणि स्टेटमेंट ऑफ पर्पज. ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज, ग्रुप डिस्कशन, स्टेटमेंट ऑफ पर्पज फॉर 4 मार्क्स. ओके. A4 मधला बी आकडा जो असतो तो ईमेल रायटिंग, रिपोर्ट रायटिंग अँड इंटरव्ह्यू क्वेश्चन्स. A4 मधला बी आकडा जो आहे तो ईमेल रायटिंग, रिपोर्ट रायटिंग, इंटरव्ह्यू क्वेश्चन्स. तर बऱ्याचदा सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, कशाला काय ऑर आहे ते लक्षात घ्या. बघा क्वेश्चन नंबर 4मध्ये क्वेश्चन नंबर 4मध्ये ए आकडा जो आहे त्याच्यामध्ये ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज, त्याला ऑर आहे ग्रुप डिस्कशन, स्टेटमेंट ऑफ पर्पज. ह्या तिन्हीपैकी तुम्ही कुठलीही ॲक्टिव्हिटी लिहू शकता. क्वेश्चन नंबर 4मध्ये बी आकड्यामध्ये ईमेल रायटिंग, रिपोर्ट रायटिंग, इंटरव्ह्यू क्वेश्चन्स ह्या तिन्हीपैकी कुठलंही एक लिहू शकता. क्वेश्चन नंबर 4ला सी आकडा, त्याच्यामध्ये स्पीच रायटिंग, कंपेरिंग, एक्सपान्शन ऑफ आयडियाज.
स्पीच रायटिंग कंपेअरिंग एक्सपान्शन ऑफ आयडियाज. तर एक्सपान्शन ऑफ आयडियाज जे आहे ती सुद्धा तुम्ही तिथं पाहू शकता. स्पीच रायटिंग कंपेअरिंग एक्सपान्शन ऑफ आयडियाज. क्वेश्चन नंबर 4 मधला डी आकडा जो आहे तो ब्लॉग रायटिंग कॉल्ड ॲज ब्लॉग रायटिंग, फिल्म रिव्ह्यू अँड अपील रायटिंग. ब्लॉग रायटिंग, फिल्म रिव्ह्यू अँड अपील रायटिंग. तर अजून एकदा आपण क्वेश्चन नंबर 4 जो आहे तो पाहूया. क्वेश्चन नंबर 4 जो आहे तो कंप्लीट द ॲक्टिव्हिटीज ॲज पर गिवन द instructions given below for 16 marks. A first is, question number 4, A first is drafting virtual message, group discussion, statement of purpose. Drafting virtual message, group discussion, statement of purpose. क्वेश्चन नंबर 4 मधला बी आकडा जो आहे तो ईमेल रायटिंग, रिपोर्ट रायटिंग, इंटरव्ह्यू क्वेश्चन. ईमेल रायटिंग, रिपोर्ट रायटिंग, इंटरव्ह्यू क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 4 मधला सी आकडा जो आहे तो स्पीच रायटिंग कंपेअरिंग एक्सपान्शन ऑफ आयडियाज. स्पीच रायटिंग कंपेअरिंग एक्सपान्शन ऑफ आयडियाज. आणि क्वेश्चन नंबर 4 मधला डी आकडा जो आहे तो रिव्ह्यू, ब्लॉग रायटिंग, अपील. रिव्ह्यू, ब्लॉग रायटिंग आणि अपील त्याच्यामध्ये 4 मार्क्स आहेत. म्हणजे ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज, स्टेटमेंट ऑफ पर्पज, ग्रुप डिस्कशन याच्यापैकी एक लिहायचं आहे. ईमेल रायटिंग, रिपोर्ट रायटिंग, इंटरव्ह्यू स्किल, इंटरव्ह्यू क्वेश्चन याच्यापैकी एक लिहायचं आहे. आणि सी मधला स्पीच रायटिंग कंपेरियर एक्सपान्शन ऑफ आयडियाज ह्याच्यामधला एक लिहायचं आहे. आणि डी मधले ब्लॉग रायटिंग, फिल्म रिव्ह्यू आणि अपील रायटिंग याच्यापैकी एक लिहायचं आहे. सो we called as in A, B, C, D activities will be framed on all types in each set as an option. Students gives for example as students are required to attempt any one activity from each set. कुठल्याही सेटमधून एक ॲक्टिव्हिटी तुम्ही लिहायची आहे. आता आपण सेक्शन 4 पाहूया. त्याच्यामध्ये लिटररी जनर, नॉव्हेल. सेक्शन 4 जो आहे तो लिटररी जनर फ्रॉम नॉव्हेलबद्दल सांगितलेलं आहे बघा. लिटररी जनर फ्रॉम नॉव्हेल. क्वेश्चन नंबर 5 ए, कंप्लीट द ॲक्टिव्हिटीज गिव्हन बिलो ॲज पर द इन्स्ट्रक्शन्स. कंप्लीट द ॲक्टिव्हिटीज given below as per the instructions and activities based on MCQ, match the column. म्हणजे त्याच्यामध्ये कसल्या प्रकारचे क्वेश्चन्स असू शकतात हे मी तुम्हाला एक सांगते. त्याच्यामध्ये MCQ असू शकतो, मॅच द कॉलम असू शकतात, क्रोनॉलॉजिकल ऑर्डर, फिल इन द ब्लँक्स, ट्रू और फॉल्स, elements of novel or any other novel activity. तर फर्स्ट आहे त्याच्यामधला ए फर्स्ट आपण म्हणू शकतो ॲक्टिव्हिटी ऑन हिस्ट्री ऑफ इंग्लिश नॉव्हेल. ए फर्स्टमध्ये ॲक्टिव्हिटी ऑन हिस्ट्री ऑफ इंग्लिश नॉव्हेल. 2 mark. For 2 mark. A2 activity on history of English novel for 2 marks. असे किती मार्क टोटल? 4 मार्क.
So first is activities in the section will be on 4.1 or activity will not repeated in sub questions. आता पहिल्याच्यामध्ये जे क्वेश्चन 2 मार्कासाठी विचारलेले आहेत तेच 2 मार्कासाठी नंतर विचारले जाऊ शकतात का, तर नाही. बघा ह्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे MCQ मॅच द कॉलम, क्रोनॉलॉजिकल ऑर्डर, फिल इन द ब्लँक, ट्रू ऑर फॉल्स, एलिमेंट्स ऑफ द नॉव्हेल. नेक्स्ट जो आहे क्वेश्चन नंबर 5 मधला बी आकडा जो आहे तो 4 मार्कासाठी. Answer the questions given below in about 15 words each. Answer the questions given below about 50 words each. आता क्वेश्चन नंबर 3 मधला बी आकडा जो आहे तो 50 वर्ड्समध्ये प्रत्येक आन्सर त्याचा लिहायचा आहे. सो क्वेश्चन एलिमेंट्स वी कॉल्ड ॲज question elements on elements such as plot, structure, theme. So answer in about 50 words to the question given below and 2 activities त्याच्यामध्ये दिले जातात. First is so question asked on plot, structure. Plot म्हणजे कथानक, structure त्याचं कसं आहे. Next theme आपण पाहिलेली आहे. Setting, लँग्वेज आणि कॅरेक्टर. प्लॉट, कथानक, स्ट्रक्चर, रचना, थीम असे सेटिंग, प्लेस मे बी अँड लँग्वेज अँड लास्ट वन इज कॅरेक्टर. पात्र आपण म्हणू शकतो बघा. सो त्याच्यामध्ये सेक्शन 4 फर्स्ट, आता बी मधला फर्स्ट बघा. त्याच्यामध्ये डिस्क्राईब वर्णन करणे, एक्सप्लेन स्पष्टीकरण करणे, कंपेअर तुलना करणे, कॉन्ट्रास्ट विरोधाभास दाखवणे, नेम नाव सांगणे किंवा डिस्कशन करणे, संभाषण करणे किंवा एखाद्या बाबतीमध्ये काहीतरी बोलणे, डिस्कस करणे, संभाषण करणे आपण असं म्हणू शकतो त्याला. बी मधला पहिला आकडा बघा. B1 मधला डिस्क्राईब वर्णन करणे, वर्णनात्मक सांगणे, एक्सप्लेन स्पष्टीकरण करणे, कंपेअर तुलना करणे, कॉन्ट्रास्ट विरोधाभास दाखवणे, नेम नाव सांगणे किंवा डिस्कस करणे. लास्ट वन इज आता त्याच्यामधला सेकंड बघा. त्याच्यामधला बीचा सेकंड इलस्ट्रेशन करणे, इंटरप्रिट करणे, नॅरेट करणे, जस्टिफाय करणे, फाइंड करणे आणि आयडेंटिफाय. इलस्ट्रेट स्पष्टीकरणात्मक, इंटरप्रेट सुद्धा स्पष्टीकरणात्मक, इंटरप्रिटेशन देणे, स्पष्टीकरण देणे, इलस्ट्रेट करणे, चित्रात्मक वर्णनात्मक सांगणे, नरेट करणे. नरेट याचा अर्थ कथनात्मक. जस्टिफाय बघा, जस्टिफाय म्हणजे एखाद्याला न्याय मिळवून देणे, जस्टिफाय करणे, फाइंड शोधून काढणे, आयडेंटिफाय शोधणे, शोध लावणे. बी सेकंड इलस्ट्रेट, इंटरप्रिट, नरेट, जस्टिफाय, फाइंड अँड आयडेंटिफाय. आता याच्यामध्ये कन्फ्युजन करून घेऊ नका B1 मध्ये, कारण A1 मध्ये आपण काय पाहिलेलं आहे, 5th A1 मध्ये. तर कम्प्लीट द फॉलोइंग ॲक्टिव्हिटीज गिवन बिलो ॲज पर द इन्स्ट्रक्शन्स. ह्याच्यामध्ये सुद्धा 2 ॲक्टिव्हिटीज आहेत, त्या 4 मार्कासाठी आहे. त्याच्यामध्ये फर्स्ट आहे ती ॲक्टिव्हिटीज बेस्ड ऑन हिस्ट्री ऑफ इंग्लिश नॉव्हेल. आता ह्याच्यामध्ये क्वेश्चन कशा प्रकारचे असू शकतात. फॉर एक्झाम्पल सेक्शन 4.1 नेहमी ह्याचा जो ए मधला जो क्वेश्चन असतो तो सेक्शन 4.A1. फॉर एक्झाम्पल हिस्ट्री ऑफ नॉव्हेल याच्यामध्ये असू शकतात. त्याच्यामध्ये MCQ मॅच द कॉलम, क्रोनॉलॉजिकल ऑर्डर, फिल इन द ब्लँक्स, ट्रू फॉल्स, एलिमेंट्स ऑफ नॉव्हेल. आता क्वेश्चन नंबर 5 मधला बी आकडा जो आहे तो आन्सर इन अबाउट 50 वर्ड्स टू द क्वेश्चन गिवन बिलो. सो देअर आर ऑल्सो ॲक्टिव्हिटीज टू प्लॉट, स्ट्रक्चर अँड सेक्शन 4.2 हा जो क्वेश्चन असतो क्वेश्चन 5 मधला बी आकडा तो क्वेश्चन 4.2 मध्ये असतो. तो प्लॉट, स्ट्रक्चर, थीम, सेटिंग, लँग्वेज अँड कॅरेक्टर. प्लॉट,
स्ट्रक्चर, थीम, सेटिंग, लँग्वेज अँड कॅरेक्टर. आता B1 मध्ये बघा, B1 मध्ये आणि B2 मध्ये काय फरक आहे. B1 मध्ये डिस्क्राईब केलं जातं. एक्सप्लेन, डिस्क्राईब, एक्सप्लेन. थर्ड कंपेअर. फोर्थ कॉन्ट्रास्ट. फिफ्थ नेम अँड सिक्स डिस्कस. B2 मध्ये इलस्ट्रेट, इंटरप्रिट, नरेट, justify, find, identify. Once again I read carefully. You see, B1 first मध्ये describe, explain, compare, contrast, name, discuss. B2 मध्ये illustrate, interpret, narrate, justify, find, identify. जर याचा आपण ब्रीफमध्ये पाहिलं तर लक्षात येईल बघा, म्हणजे काही त्याच्यामध्ये डिफिकल्ट नाही. सो ॲक्टिव्हिटीज इन द सेक्शन विल बी बेस्ड ऑन 4.2. आता याच्यामध्ये सी जो आकडा आहे, द ॲक्टिव्हिटी इज बेस्ड ऑन 4.3. सो answer the questions given below in about 50 words to the question given below. So questions on elements, for example, questions on elements such as plot, structure, theme, setting, language, character. Questions on elements such as plot, structure, theme, setting, language, character. First is C1, describe, explain. Second, explain. First, describe. Second, explain. Third, compare. Fourth, contrast. Fifth, name. And sixth, discuss. 7, discuss. C2 मध्ये काय येतं बघा, illustrate, interpret, narrate, justify, find, identify. बघा, C2 मध्ये illustrate, interpret, narrate, justify, find and identify. आता क्वेश्चन नंबर 5 मधला डी आकडा पाहूया आपण. त्याच्यामध्ये क्वेश्चन मे बी answer in about 50 words to the questions given below for 4 marks. And the activities to first is plot, structure, theme, setting, language, character. Question on elements such as plot, structure, theme, setting, language, character. First is describe, explain, compare, contrast, name, discuss for 2 marks. And D2, illustrate, interpret, narrate, justify, find, identify. Illustrate, interpret, narrate, justify, find, identify for 2 marks and 4 marks. So activities in this section we called as will be based on 4.4. So total is activity sheet for 80 marks for written exam. Once again I told you about. अजून एकदा मी तुम्हाला सांगते जेणेकरून तुमच्यात लक्षात येईल. आपल्याला सगळ्यात अगोदर गोंधळ टाकणारं कुठलं आहे, सेक्शन 4 नॉव्हेल. कारण की नॉव्हेलवरती क्वेश्चन्स कसे विचारले जातात बघा. नॉव्हेल तर 4 नॉव्हेल आहेत. 4 मधला क्वेश्चन 5 मधला ए आकडा जो आहे तो 4.1 वरती विचारले जाते. सो complete the activities given below as per the instruction. Activities on, for example, as MCQ, match the column, chronological order, fill in the blanks, true or false, or elements of novel or any other novel activity. So activities on history of English novel, activities on history of English novel. So for 4 marks. Then MCQ, match the column, chronological order, fill in the blanks, true or false, elements of the novel. Question number 5B for answer the following questions given below in about 50 words each. Theme, for example, question on elements such as plot, structure, theme, setting, language, character. So describe,
B1, we first. So action B1 first. Describe, explain, compare, contrast, name, discuss, illustrate. And B2, illustrate, interpret, narrate, justify, find, identify. And this section will be, for example, as a 4.2. Activities in this section will be based on 4.2. C for 4 marks. So answer the given questions given below in about 15 words. 15 words. Then we see questions on elements such as plot, structure, theme, setting, language, character. Plot, structure, theme, setting, language, character. First is describe, explain, compare, contrast, name, discuss for 2 marks. C2, illustrate, interpret, narrate, justify, find, identify for 2 marks. And activities in this section will be based on 4.3 for 2 marks, and total is about 4 marks. Question number 5D. Answer the questions given below in about 50 words each. So questions on elements such as plot, structure, theme, setting, language, character. So questions on elements such as plot, structure, theme, setting, language and character. D1, describe, explain, compare, contrast. Name, discuss. D2, illustrate, interpret, narrate, justify, find, identify. Illustrate, interpret, narrate, justify, find, identify. And activities in this section will be based on section 4.4. So total is 80 marks. Okay. Once again, I repeat the section first is prose, section second is poetry, section third is writing skill, and section 4 is novel. In section first, there is a question. So activity sheet format for written exam. Section first, prose, reading for comprehension, language study, summary writing and mind map activity. So question number first, 6 activities based on textual scene, extract of 275-300 words from section first of the textbook. For 12 marks. Then language study, non-textual grammar, do as directed, transformation of sentence, spot the errors for 4 marks. Total 60 marks. पहिल्या प्रश्नामध्ये 16 मार्क झालेले आहेत. बघा, पहिल्या ॲक्टिव्हिटीमध्ये सीन पॅसेजवरती क्वेश्चन असणार आहेत, ते 12 मार्कासाठी असणार आहेत. आणि लँग्वेज स्टडीमध्ये, ग्रामरमध्ये, नॉन टेक्स्च्युअल ग्रामरमध्ये 4 मार्क. त्याच्यापैकी 3 जे मार्क आहेत ते कशाबद्दल येणार? डू ॲज डायरेक्टेड इन 3 ग्रामर आयटम्स. आणि 1 मार्क आहे स्पॉट द एरर इन अ सेंटेन्सेस, त्याच्यावरती येणार आहे. क्वेश्चन नंबर सेकंड, read the passage or activities based on non-textual unseen extract of 275 to 300 words for 12 marks. त्याच्यामध्ये बी आकडा जो आहे तो सारांश लेखन, summary of the extract given in question number second A for 3 marks and mind map activity 3 marks. तर टोटल किती झाले याचे? दुसऱ्या प्रश्नाचे पहिले जो प्रश्न असेल पॅसेजवरती 12 मार्क, समरी रायटिंग जे आहे ते 3 मार्क आणि माइंड मॅप ॲक्टिव्हिटी जे आहे ती 3 मार्क, असे एकूण 18 मार्क झाले. आता सेक्शन सेकंड बघा, पोएट्री कॉम्प्रिहेन्शन ॲप्रिसिएशन. सो क्वेश्चन थर्ड फर्स्ट, ॲक्टिव्हिटीज बेस्ड ऑन अ टेक्स्चुअल सीन, एक्स्ट्रॅक्ट ऑफ अबाउट 10 to 15 lines from section 2 of the textbook.
10 मार्क, हे 10 मार्कासाठी बघा. सो ॲप्रिसिएशन ऑफ अ टेक्स्चुअल एक्स्ट्रॅक्ट ऑफ 10 to 15 लाईन्स फ्रॉम 15 lines from a poem not asked in क्वेश्चन नंबर 3. तर 10 आणि 4 असे किती एकूण झाले, तर 14 मार्क जे आहे ते पोएमवरती सेक्शनवरती असणार आहेत. आणि थर्ड जे आहे ते रायटिंग स्किल. तर बघा तिसरं क्वेश्चन तिसऱ्यातला बी आकडा ॲप्रिसिएशन ऑफ टेक्स्चुअल सीन एक्स्ट्रॅक्ट अँड 10 to 15 लाईन्स फ्रॉम अ पोएम नॉट आस्क्ड इन क्वेश्चन नंबर 3. सेक्शन थर्ड जो आहे तो आपल्याला रायटिंग स्किलवरती असणार आहे क्वेश्चन नंबर 4मध्ये. त्याच्यामध्ये 4 ॲक्टिव्हिटीज ABCD फॉर 16 मार्क्स. ड्राफ्टिंग एमध्ये ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज, स्टेटमेंट ऑफ पर्पज, ग्रुप डिस्कशन. बीमध्ये ईमेल रायटिंग, रिपोर्ट रायटिंग, इंटरव्ह्यू क्वेश्चन्स. सीमध्ये स्पीच रायटिंग, कंपेअरिंग, एक्सपान्शन ऑफ आयडियाज. आणि डीमध्ये रिव्ह्यूज, फिल्म रिव्ह्यूज, ब्लॉग रायटिंग, अपील रायटिंग. तर असे 4 मार्कासाठी आहेत ते 16 मार्क्स झाले. आणि क्वेश्चन नंबर 5मध्ये आपण पाहिलेलं आहे एमधला क्वेश्चन जो आहे तो द ॲक्टिव्हिटीज बेस्ड ऑन फॉर एक्झाम्पल ॲज अ हिस्ट्री ऑफ इंग्लिश नॉव्हेल, हिस्ट्री ऑफ इंग्लिश नॉव्हेल. बीमधले क्वेश्चन जो आहे त्याच्यामध्ये द ॲक्टिव्हिटीज बेस्ड ऑन सेक्शन विल बी बेस्ड ऑन 4.2. सीमध्ये ॲक्टिव्हिटीज बेस्ड ऑन in this section 4.3 and activities in this section will be based on 4.4 last मध्ये. I hope you have understood very well. Thank you very much.